नमस्कार. खंयचे एक आम्ही पूजे बेसताना नाव आहे खंयचे एक अनुष्ठान बेसताना आम्ही कास मारून बेसू का आमका एक मस्त जानाक खंयचे पूजे एक घरात बटमाम येताना मस्त जाना तांगे लागी बटमामाला बट्ट्या तोडप एक वेस्ट दिवन घेऊन बटमाम आमकी तुम्ही कास मार का म्हणून सांगताचे त्या सांगूक मस्त जाना दाक्षिण जाता कितलीक जाना संगनाची ते दाक्षिण करचे खंयचे एक तंतु तुम्ही लज्जी कोरका म्हणना येता म्हणाले तुम्ही डेली कास मारनाच तस देखून त्या प्रॅक्टिस ना निमित्त तुम्ही बटमामाल करा ना त्या नेसून घेताच जलारी तुम्हीची स्वतः कास मारू शिकू का मस्त जनाले एक आमका एक विनंती आशिल्ले तुम्ही शिकू का शिकेल म्हणजे मस्त आमकां उपकार जाता असं म्हणून ताजे खातीर आम्ही हे व्हिडिओ करता आसाची हे कास मारची कशी म्हणून हांव तुमकां आतां शिकयता. सुरवेक पट्ट्यार तोडप अशी धोरण घेऊ का राईट सायडाचे म्हणजे उजवी दिक्काचे स्वल्प दिग म्हणजे 1 फीट साधारण दिग ताणून घेवचे लेफ्ट सायडाचे स्वल्प ताज्या बशी गुड्डे असता ताजे नंतर नाभी वैरी कास मारतना नाभी दिशेन ज म्हणसा ताजे खातीर नाभी वैरी गांठी मारून ज त्याला सुरवेक तुमका कष्ट जाता तस देखून एक गांठी घालून घेवचे या गांठी घालून गेल्या नंतर राईट साइड आणि लेफ्ट साइडाचे दोन्ही म्हणतो तुम्हाला त्रास राईट साइड आ पोर्शन म्हणजे उजवी दिक्का पोर्शन एद्रा बदीन देता लेफ्ट दिक्काचे म्हणजे लेफ्ट हात असेल तसं पोर्शन मागशी कास मारू या इतले उडू कास दावर दिलं सुलभ लेफ्ट दिक्काचे तर मागशी करून घ्यायचे त्याच्यानंतर अशी कोण घेऊन चंद कोण मिरी कांड घेऊ का अशी मीर केल्यानंतर वापस तुम्ही एक घडी केला म्हणून कोरयता त्यातना कासू ಸ್ವಲ್ಪ चंद रपता या मागशी अशी खोन घेवची आता तुमका तावळ सांगितल्या प्रकार राईट साइड पोर्शन आसा तेव्हा तशीच मीर काढून घ्यायची अशी मीर काढल्यानंतर हंग एद्राक खोन घेवचे नाभीचे वैरी तदनंतर अशी तुमका पोझिशन मेळता मदेन तू अशी धोरण या पोझिशन अशी करून एद्रा खोली मंजलारी तुमगेला कास मारचे विधान रेडी. त्याच्यानंतर एक वस्त्रांतू पूजे बेशनज तस देखून एक शाल धुवून घेऊ का या शाल तुमगेला खांदार असू का या अशी करून जलारी घालेत ना मुद्रारी अशी घालेत नातलारी हांव प्रारंभारी तुमगे व्हिडिओ कशी सांगली पळय त्या रूपार उत्तरी या म्हणके जलारी घालेत या इतल्या कास मारचे विधान आमगेले यूथ ऑफ जीएसबी पेजाक मस्त जनांना कमेंट्स केलेले इनबॉक्स मेसेज केलेले आमका पूजे बसताना कास मारचे विधान शिको का म्हणून सांगून ताजे खातीर आम्ही व्हिडिओ केलेलो साला साल परब येतास अष्टमी चवथी नवरात्री त्यामुळे खंयचे एक परबेक खंयचे एक पूजे बसताना तुम्ही कास मारून बेसू का नित्य संध्यावंदन करताना कास मान बेचाक अभ्यास करायची या तुम्ही अभ्यास केली म्हणजे आम्ही या व्हिडिओ केलेला सार्थक करता. नमस्कार.